महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्व. माझ्या काकांची मुलगी हिचा साखरपुडा कोकणी पद्धतीने करत आहोत, तर त्या ठिकाणची मी दृश्य कॅमेऱ्यामध्ये दाखवणार आहे. सर्वांचं आम्ही स्वागत करतो. आपण आज या कार्यक्रमाला विजय पूर्वी राणे यांच्या मुलीला पाहण्याआधी करंजा कणकवलीवर आलेले आहेत. मी सर्व विनंती करतो की राणे मंडळी एका बाजूला व्हायचं आहे आणि पाहुण्यांनी पण एका बाजूला होऊन हा कार्यक्रम आपण या जुन्या पद्धतीत पार पाडायचा आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आपण मागच्या दिसणार ना माग गाव बसवला बसून ते मुलीत परत करंजाला सुख बसलेला तिथे आघड्या झाल्या. बरोबर कसं माहिती आहे आता जुन्यापद्धती करतोय 50 लोक जमली आहे. कुठे गेला होता साखरपुड्याला कुठल्या गावचा मुलगा काय शिकलेला म्हणून त्या लोकांना समजल्याने विचारायचं काही काय अजून कोणाला काय विचारायचं अजून कोणाला काय विचारायचं बरं. मुलगा मुलगी समोर आहे. तुम्हाला मुलगी पसंत आहे का? आम्हाला नाही हे सगळे इथे ज्येष्ठ तिकडून बरोबर ना आपल्या घरांची पसंती आमचा काय विषयच नाही. म्हटलेलं काय इकडे पण घ्या आणि आता तो पुढच्या काळात चालू करूया.
टायमाला ते काय ते करत तुम्ही त्याला सांगितलंय हा जेवायच्या टायमाला गोणे माहिती आहे दौंडीचे गोणे आहेत आपले सगळे सगळे ते आमचे आम्ही जिल्ह्यामध्ये कार्य की आपले मान्य भैया कार्यक्रम विनंती करतोय आणि सर्वांची कार्यक्रम ऑफिशियल करतोय माझ्या जेव्हा लिंगा जयनांक आंबे माझ्या आई राणे वाळबा त्याचप्रमाणे इथले जागेवाला महालक्ष्मी मुंबादी महालक्ष्मी जिल्हादेवी भावजी गावजी वाटकरी माझ्या बाबा त्यामुळे इथले जागेदार ठिकाणदार माझ्या बाबा हा त्या विजय मुली गाणे यांच्या मुलीचा प्रत्येकाचा मानपान काढण्यामध्ये बाबा या मानपान काढण्यामध्ये काय पद्धत घे माझ्या आणि आज राणेवासा माझ्या त्यामध्ये होता कार्यकारी माझे होते आज कंद्याचे रवळनाथ माझ्या बाबा आज तुम्ही दोघांची एकमेकांची सांगड घालून माझ्या मायबाई उभे आज वांगणीचे भागवताचा कार्यक्रम करतोय पुढे त्यांचा लग्नाचा कार्यक्रम आहे सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार पडून जाते मिळवून द्या त्याचप्रमाणे काय चुकाबाद झाले ते त्याचप्रमाणे राणे आज कुलदेवता जगदंबा महेश्वरी बाई माझ्या त्याचप्रमाणे पवार परवानची माझ्या बाबा सातेरी मध्ये कुलदेवता त्याचमध्ये देवाची सांगत घेऊन त्या काय चुकाबाद मोर्या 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 जमा करा जमा आहे कोणाकडे आता त्यांनी फक्त पाया पडून दे हळद पिंजण वगैरे बाकी काय नाही फक्त तांदूळ टाकून नमस्कार करा केलात ना श्रेयस नमस्कार केलात ना बाजूला थांबा तुम्ही बाजूला थांबा राणे तुमचा नारळ फोडून घ्या तशी तू सवळी
महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किसी अजनबी से। महफिल में कैसे कह दे किसी से, दिल बंध रहा है किसी अजनबी से। हाय करे अब क्या जतन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी लगन, रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी लगन, रिमझिम गिरे सावन। जब घुंघरूं सी बजती है बूंदे, अरमां हमारे पलके ना मूंदे। जब घुंघरूं सी बजती है बूंदे, अरमां हमारे पलके ना दे। कैसे देखे सपने नया, तेरे करीब आ रहा हूँ, खुद से मैं दूर जा रहा हूँ। ये बेवजह तो नहीं है तू जो मिला, धीरे धीरे से तेरा हुआ, हौले हौले से तेरा हुआ, रफ्ता रफ्ता तेरा हुआ। तेरे बिन मैं हूँ बेनिशान, धीरे धीरे से तेरा हुआ, हौले हौले से तेरा हुआ, रफ्ता रफ्ता तेरा हुआ। तेरे बिन मैं हूँ बेनिशान। माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच या प्रकारच्या नवीन नवीन माझ्या व्हिडिओ आपल्याला यूट्यूब चॅनलला मिळतच राहतील. तर तोपर्यंत सुबोध राणे इथेच थांबतोय. धन्यवाद.